नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो शारदा नाम नामसंकीर्तनाच्या सातव्या भागामध्ये आज आपण पाहूया एकशे आठ नावांपैकी त्र्याहत्तर ते ऐंशीपर्यंतची नावं आणि त्यांचा मराठी अर्थ चला तर मग ते ब्रम सनातनी मा हृदयीश्वरि सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा हवन जपार्चन साधिनि मा चण्डासुरखलघातिनिमा सकलदेव जय साधिनी मा दुष्टमुण्डवधकारिणी मा चामुण्डेश्वरि दर्पिणी मा माहेश्वर सुख वर्धिनि मा खल मर्दिनि मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदयीश्वरि सुभगे मा ब्रह्म सनातनी मा। हे देवी तू माझ अनादि आहेस हृदय मंत्रमुग्ध करणारी दैवी आई शारदा तू माझ सनातन ब्रह्म आहेस यज्ञामध्ये हवन केल्यानं मंत्रांचा जप केल्यानं आणि उपासनेनं तू प्राप्त होतेस तू दुर्गारूपामध्ये दुष्ट राक्षस चंडासुराचा वध करणारी चंडिका आहेस तू सर्व देवांना विजय मिळवून दिला आहेस तू काली बनून क्रूर राक्षस मुंडाचा वध केलास तू चामुंडा देवी म्हणून प्रसिद्ध आहेस तू दैत्य महिषाच्या गर्वाच हरण केलंस तू महेश्वराला म्हणजेच भगवान शंकरांना खूप आनंद देणारी आहेस तू दुष्ट राक्षस महिषाचा वध केला म्हणून महिषासुरमर्दिनी मर्दिनी या नावानं ओळखली जातेस त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदय सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदय सुभगे मा त्वं मे ब्रह्म सना i